वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी रचना. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कॅन्सरचे विविध प्रकार आपण पाहतो आहोत, पण कॅन्सरचे नुसते प्रकारच पाहत नाही आहोत, तर मॉडर्न होमिओपॅथीच्या आधारे त्याच्यावर कशा पद्धतीने उपचार केले जातात हेही आपण जाणून घेतोय. आज आपण जाणून घेणार आहोत ओरल कॅन्सरबद्दल, अर्थातच तोंडाच्या कॅन्सरबद्दल. हा कॅन्सर नेमका कसा होतो आणि त्याच्यावर होमिओपॅथीच्या माध्यमातून, मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून कशा पद्धतीने उपचार केले जातात हेही आपल्याला जाणून घ्यायचे. आणि त्यासाठीच आज माझ्यासोबत आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने. सर नमस्कार. नमस्कार. खूप मनापासून स्वागत. सर, कॅन्सर म्हटलं की लोक घाबरतात. मग तो हाडांचा कॅन्सर असेल, अगदी गुदाशयाचा कॅन्सर असेल, हे वेगवेगळे प्रकार आपण पाहतो आहोत, आपण पाहिलेले सुद्धा आहेतच. पण ओरल कॅन्सर म्हटलं की काही जण तो झालाय हे सुद्धा लपवण्याचा प्रयत्न करतात. याच ओरल कॅन्सरबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या. ओरल कॅन्सर म्हणजे तोंडातल्या विविध भागांना होणारा कॅन्सर. त्यात प्रामुख्याने जिभेचा कॅन्सर, गम्सचा कॅन्सर आणि किंवा गालाच्या आतल्या बाजूचा कॅन्सर किंवा घशाचा कॅन्सर असे साधारण प्रकार त्यामध्ये आहेत. आपण जो आज बघणार आहोत तो जिभेचा कॅन्सर आहे. सगळ्याच ओरल कॅन्सरची कारणं ही जवळपास सारखीच आहेत. त्यामध्ये प्रमुख कारण सध्या ते म्हणजे तंबाखू आणि भारतामध्ये गुटखा च्युईंग. तर हा कॅन्सर लपवायचं प्रमाण लोकांमध्ये खूप आहे, कारण लोकांमध्ये एक समज आहे की तोंडाचा कॅन्सर झाला की बरा होत नाही, आणि तो काही अंशी खरा पण आहे. कारण कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये जे काही उपचार आहेत त्या उपचार उपचारामुळं तो कॅन्सर बरा होत नाही असं दिसून आलेलं आहे, आणि त्या रुग्णांना फार कमी लाईफ आहे हे पण दिसून आलेलं आहे. तोंडाचा कॅन्सर जो आहे हा प्रामुख्यानं मी सांगितल्याप्रमाणे जिभेला, गालाच्या आतल्या बाजूला किंवा हिरड्यांना होतो, किंवा जिभेच्या मागच्या बाजूला किंवा बेस ऑफ टंग जिभेच्या खालच्या बाजूला पण होतो काही वेळेला. हा कॅन्सरमध्ये कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये याला रेडिएशन,
केमोथेरपी आणि सर्जरी हे उपाय आहेत. जर तो हनुवटीच्या हाडाला झाला तर त्या हनुवटीचा अर्धा भाग काढून टाकला जातो. त्याला हेमीमॅन्डेबिलेक्टॉमी असं म्हटलं जातं. किंवा जिभेला झाला तर जिभेचा अर्धा भाग काढून टाकला जातो. ग्लॉसेक्टॉमी असं त्याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये शब्द आहे. किंवा जर जीभ पूर्णपणानं जर समजा 70-75% जीभ जर अफेक्टेड झाली असेल तर जीभ पूर्णपणानं काढावी लागते आणि त्यानंतर रेडिएशन आणि केमोथेरपी घेतली जाते. पण तो आजार थांबत नाही. मी माझ्या स्वतःच्या 23 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये असे रुग्ण बघितलेत की ज्यांचं तोंडाच्या कॅन्सरची सर्जरी झाली, त्यांचं रेडिएशन झालं आणि विदिन 2 months दुसऱ्या महिन्यामध्ये किंवा तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांना पुन्हा तिथं दुसऱ्या बाजूला किंवा पूर्ण चेहऱ्यात पसरलेला आहे किंवा फुफ्फुसामध्ये किंवा हाडांमध्ये गेलेलं आहे. हे मी पेशंट खूप गेल्या माझ्या 23 वर्षाच्या लागण होत जाते. खूप वेगात वाढत जातो. बऱ्याच वेळेला जिभेचा कॅन्सर झाला, सर्जरी केली जाते आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात तो हाडांमध्ये आणि पूर्ण शरीरभर पसरलेला, अशी पण मी खूप उदाहरणं बघितलेली आहेत. त्यामुळे त्या कॅन्सरला इनक्युरेबल असं बऱ्याच अंशी समजलं जाते. बरोबर. पण हे मॉडर्न होमिओपॅथीला सोडून काय लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात अशा पेशंट्समध्ये? तोंडाच्या कॅन्सरमध्ये लक्षणं तशी कॉमन आहेत. आता समजा जिभेला कॅन्सर झाला तर प्रामुख्याने तिथं जिभेला अल्सर दिसतो किंवा गालाच्या आत झाला तर अल्सर दिसतो किंवा ज्याला अल्सेरो प्रॉलिफरेटिव्ह लिजन असं म्हटलं जाते. म्हणजे अल्सर पण आहे आणि ते भाग वाढलेला पण दिसतो फ्लॉवर सारखा. तर हे प्रमुख लक्षण आहे. दुसरं लक्षण म्हणजे वेदना. आणि बऱ्याच वेळेला ओरल कॅन्सर म्हणजे गालाच्या आतल्या बाजूला जे कॅन्सर असतील त्या रुग्णांमध्ये सुरुवातीला सबम्युकस ओरल फायब्रोसिस नावाची गोष्ट दिसून येते. सबम्युकस ओरल फायब्रोसिस म्हणजे काय होते, तो भाग आखसून येतो तोंडाचा, गालाचा आतला भाग, आणि त्या रुग्णाला तोंड उडायचं बंद होऊन जाते किंवा तोंड उडायचं कमी होते. ही प्री कार्सिनोजेनिक स्टेज आहे, प्री कॅन्सर स्टेज आहे. म्हणजे याचा अर्थ त्या रुग्णाला येणाऱ्या काळामध्ये तो कॅन्सर होणार आहे. निश्चितपणे. सर, सुरुवातीच्या टप्प्यात मला वाटतं की पेशंटला सुद्धा कळत नसेल की आपल्याला तोंडाचा कॅन्सर होऊ लागलेला आहे, कारण तोंड येण्यासारखे सुद्धा प्रकार होऊ शकतात सुरुवातीला. आणि त्याला ॲप्थस अल्सर म्हणून बऱ्याच वेळा ट्रीट केलं जातं चुकीनं. आणि ॲप्थस अल्सर लहानशी अशी पुळी दिसते जी वाढते हळूहळू आणि रुग्ण त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतो आणि दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं, ते झपाट्याने वाढायला लागते आणि मग तो सर्जरी किंवा कॉम्प्लिकेशन त्याला निर्माण व्हायला लागतात. बरोबर. सर, काय साधारण एज ग्रुप आहे की ज्याच्यात हा ओरल कॅन्सर आपल्याला? ओरल कॅन्सर मॅडम तरुण वयामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. हो, तरुण वयापासून ते उतार वयाच्या लोकांमध्ये आणि पुरुषांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसणारा हा कॅन्सर आहे. पुरुषांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळ्या जगभर आहे. म्हणजे जिथे जर तंबाखूचा वापर केला जातो अशा भारतामध्ये तर आहेच, एशियामध्ये आहे, आफ्रिकेमध्ये आहे, USA मध्ये आहे, इंग्लंडमध्ये, सगळ्या जगभर ओरल कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात. सर, अनुवंशिकता असं काही कारण आहे? थोड्या प्रमाणात अनुवंशिकता असू शकेल. 100% अनुवंशिकता असं काही म्हणता येत नाही आपल्याला. थोड्या प्रमाणात अनुवंशिक असू शकते. निश्चितपणे. सर, ओरल कॅन्सर बद्दल अजूनही माहिती खरं तर जाणून घ्यायची आहे, कारण जसं आता तुम्ही म्हणालात की फक्त महाराष्ट्र आणि भारतापुरता नाही, आता जगभरात त्याचे पेशंट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. गंभीर परिणाम सुद्धा त्याचे जाणवू लागलेले आहेत. त्याबद्दल माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी.
मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण ओरल कॅन्सर बद्दल माहिती घेतो आहोत. फक्त माहिती घेत नाही आहोत तर ओरल कॅन्सर झाल्यावर मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे कशा पद्धतीने उपचार केले जातात हेही जाणून घेतो आहोत. पद्मिनी वागचोरे यांना हा ओरल कॅन्सर झाला आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतली तेव्हा त्यांना नेमका काय अनुभव आला ते जाणून घेऊया. पद्मिनी वागचोरे, वय 57 वर्षे, राहणार पुणे, यांना 2017 मध्ये त्यांच्या जिभेला गाठ झाली होती. तपासणी केली असता तज्ज्ञांनी ती गाठ कॅन्सरची असून त्यांना तोंडाचा कॅन्सर झाला असल्याचे सांगितले. मला 2012 पासून थोडा बोलण्याचा त्रास व्हायला लागला. 2012ला मी नामांकित दवाखान्यात डॉक्टरांना दाखवलं. जखम झाली होती जिभेला थोडी, त्याच्यामुळं बोलायला त्रास होत होता. तेव्हा रिपोर्टमध्ये जरा कॅन्सरची शक्यता वाचली. नामांकित तज्ज्ञांनी ती गाठ ऑपरेशनद्वारे काढून टाकली. किमो व रेडिएशन यासारखे उपचार केले. याचा त्यांना थोडासा फरक पडला. त्याच्यानंतर तिला काही म्हणजे त्रास जास्त झाला नाही, पण एक 4-5 वर्षानंतर साधारण तिला पुन्हा त्या जागी डिटेक्ट झाला तोंडाला कॅन्सर. परंतु 2017 मध्ये त्यांचा आजार परत उद्भवला व ती गाठ सुद्धा परत उद्भवली. त्यांना सतत घशात जळजळणे व बोलता न येणे असे त्रास होत होते. 2017ला तिला पुन्हा त्रास होऊ लागला. पुन्हा तोंडी येणं, तोंडाची आग होणं, बोलण्यामध्ये त्रास होणं, घशामध्ये आग होणं, हे तिला चालू झाले त्रास. त्यांनी जुलै 2017 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषध उपचार सुरू केले. डॉक्टरांना जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला काही टेस्ट करायला सांगितल्या, MRI, CT स्कॅन वगैरे. तर त्या केल्यावरती ते म्हटले की थोडंसं परत पहिल्यासारखा त्रास आहे, तो डिटेक्ट झालेला आहे. तर डॉक्टर म्हटले की तुम्ही आपली औषधं चालू करा, तुम्हाला पूर्णपणे बरं होईल आणि पूर्णपणे फरक पडेल. औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांचे जिभेचे दुखणे कमी झाले, घशाची जळजळ थांबली, त्यांना व्यवस्थित बोलता येऊ लागले व जेवण जाऊ लागले. आता माझ्या आईला काहीही त्रास होत नाही. तिचं रुटीन चालू आहे व्यवस्थित. तोंडाची आग होणं, घशाची आग होणं, हे जे काही तिला त्रास व्हायला लागले होते ते पूर्णपणे आता सध्या बंद झालेले आहेत. एप्रिल 2018च्या रिपोर्टनुसार त्यांचा जिभेच्या कॅन्सरचा आजार नाहीसा झाला आहे. मी माझी नेहमीची कामं व्यवस्थित करते आणि मला म्हणजे असं जाणवतच नाही की मला जे असं होतं. त्यांच्या औषधाने मला पुष्कळ फरक पडला. ह्या माध्यमातून एकच सांगू शकते की ज्यांना कोणाला हे त्रास आहे त्यांनी नक्कीच विजयकुमार माने यांच्या क्लिनिकला भेट देऊन त्यांची ट्रीटमेंट सुरू करावी, कारण खरंच ह्याच्यामध्ये काहीही त्रास होत नाही. पद्मिनी वागचोरे या आता परत नोकरीवर रुजू होऊन नियमितपणे नोकरीवर जाऊ लागले. त्यांना आता कोणताही त्रास होत नसून त्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे पद्मिनी वागचोरे यांनी ओरल कॅन्सरवर उपचार घेतले आणि त्या आता पूर्णपणे बऱ्या सुद्धा झालेल्या आहेत. पण हा जेव्हा ओरल कॅन्सर त्यांना झाला तेव्हा ही नेमकी प्रोसेस कशी होती, कशा पद्धतीने त्यांच्यावर उपचार केले गेले हे सुद्धा आपल्याला डॉक्टरांकडून जाणून घ्यायचं आहे. पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800 121 8009.
मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, पद्मिनी वागचोरेंचा आता आपण अनुभव पाहिला. जेव्हा त्या तुमच्याकडे आल्या तेव्हा पेशंट म्हणून त्यांची नेमकी काय स्थिती होती आणि मॉडर्न होमिओपॅथीद्वारे जेव्हा त्यांनी ट्रीटमेंट घेतली, उपचार घेतले, तेव्हा नंतर जाताना, घरी जाताना त्यांची काय परिस्थिती होती ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे जाणून घ्यायचं आहे की ओरल कॅन्सर त्यांना झालाय, ह्याचं निदान तुम्ही नेमकं कसं केलं? ओरल कॅन्सर जो आहे हा निदान करणं खूप सोपं आहे. तोंडामध्ये जिभेला, गालाच्या आतल्या बाजूला, ओठांच्या आत किंवा हिरडीला अल्सेरो प्रोरिब्लेटिव्ह लिजन ज्यावेळेला दिसतो, म्हणजे जसं आपण कॉलीफ्लॉवर जे आहे, कॉलीफ्लॉवर सारखी गाठ दिसते आणि तिथं जखम झालेली दिसते, म्हणजेच ह्याचा अर्थ समजायला पाहिजे पेशंटने की मला तिथं कॅन्सर होत आहे. निदान डॉक्टर पण ह्या प्रकारे करू शकतात. चट्टा पण बऱ्याच वेळेला जिभेवर किंवा गालाच्या आतल्या बाजूला दिसला तर ते पण प्री कॅन्सरचं आहे आणि त्याला हिस्ट्री असेल की तंबाखू खायची किंवा स्मोकिंग करण्याची, किंवा हिरडीवर चट्टा दिसला तरी सुद्धा डायग्नोसिस करताना प्रामुख्याने ते बघून, तपासून किंवा मग बायोप्सीनं ते कन्फर्म केलं जाते की इट इज अ ओरल कॅन्सर, किंवा ज्या भागात असेल तो कॅन्सर, ओरल कॅन्सर मध्ये जिभेचा किंवा गालाचा किंवा हिरडीचा कॅन्सर. असं जर गाठ आतल्या बाजूला असं सस्पिशन झालं तर मग त्याला MRI केला जातो नेक आणि ओरल कॅव्हिटीचा. त्यामध्ये तो कॅन्सर नेमका तिथं आहे की मानेला, जनरली तो मानेला पसरतो, मानेला इतर गाठी येतात, पसरलेला आहे हे MRI द्वारे कळतं. ह्या 2 तपासण्या पुरेशा आहेत. त्याद्वारे आपण असं म्हणू शकतो की या रुग्णाला ओरल कॅन्सर झालेला आहे आणि हे कन्फर्म करतो आपण बायोप्सीद्वारे. बरोबर. या ज्या पेशंट आहेत यांच्याविषयी जर आपण बोलायचं झालं, 9/7/2017 म्हणजे 9 जुलैला आपल्याकडे आल्या तेव्हा जिभेला त्यांच्या जखम होती, घसा आणि जिभेला वेदना होत होत्या. त्यानंतर त्याच्यापूर्वी त्यांनी एक CT स्कॅन काढलेला होता 24/6/17ला आणि CT स्कॅनमध्ये ते कन्फर्म झाले होते की त्यांना जिभेला पुन्हा गाठ झालेली आहे. ती गाठ 2.6 गुणिले 1.7 सेंटीमीटर एवढी गाठ जिभेमध्ये दिसून आली. अँटेरो लॅटरल साईडला, ती लेफ्ट साईडला दिसून आली. आणि मानेमध्ये एनलार्ज लिम्फ नोड होत्या. त्यामध्ये एक होती ती 2.3 सेंटीमीटरची होती, दुसरी 1.7 × 1.3 सेंटीमीटरची होती. आणि आपण जुलै 17मध्ये औषध सुरू केलं. 15 दिवसाच्या औषधानंतरच त्यांचं जिभेचं दुखणं कमी आलं. जुलै पूर्ण गेलं तेव्हा जिभेची जळजळ, दुखणं कमी झालं, जेवण जायला लागलं. 24/2/18च्या फॉलोअपमध्ये ज्यावेळेला आम्हाला कळालं की त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, पेशंटने सांगितले की जिभेची हालचाल व्यवस्थित होते, जिभेमध्ये गाठ आहे असं वाटत नाही, तोंड कुठं जिभेला किंवा घशामध्ये वेदना नाही आहेत आणि मानेला कुठेही तपासून बघितल्यानंतर गाठी लागल्या नाहीत. मग आम्ही ठरवलं की त्यांचा आता MRI आपण काढून बघायला पाहिजे. 30/3/18ला आम्ही MRI नेक आणि ओरल कॅव्हिटी केली. कॅव्हिटीचा MRI केला, कॉन्ट्रास्ट आणि प्लेन. त्यामध्ये नो रिकरंट मास लिजन सीन इन टंग अँड ओरल कॅव्हिटी, म्हणजे आजार पूर्ण गेलेला आहे असं दिसून आलं. मानेला सुद्धा एक ही गाठ, जेवढ्या गाठी होत्या त्यामध्ये एकही गाठ नाही आहे असं दिसून आलं. ह्याचा अर्थ पेशंट पूर्णपणाने बऱ्या झाल्या. त्यानंतर काही दिवस आम्ही त्यांना ट्रीटमेंट दिली आणि त्यांची ट्रीटमेंट आम्ही बंद केली. म्हणजे यामध्ये दिसून येते की खूप कमी कालावधीमध्ये, म्हणजे जसं मी सांगितलं आपल्याला, पहिला MRIचा रिपोर्ट आहे त्यांचा 24/6/17चा आणि दुसरा जो आहे आपला तो 24/2/18चा. म्हणजे साधारणपणे 8 महिन्यामध्ये त्यांचा जिभेचा कॅन्सर हा पूर्णपणानं 30/3/18चा दुसरा रिपोर्ट, म्हणजे 8 महिन्यामध्ये पूर्ण कॅन्सर निघून गेलेला आहे असं दिसून आलं. म्हणजे खूप वेगामध्ये मॉडर्न होमिओपॅथीच्या साह्यानं कॅन्सर बरा होतो, ह्याचं हे एक अजून उत्कृष्ट उदाहरण आहे. पद्मिनी वागचोरे महिला आहेत. आपण मगाशी म्हटलं की पुरुषांमध्ये खरं तर ओरल कॅन्सरचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळते, पण जर भारताचा विचार केला तर भारतात महिलांना सुद्धा ओरल कॅन्सर होताना पाहायला मिळते. इतर पण कारण आहेत ना, जसं इल फिटिंग डेंचर जर असेल, जर खोटे दात आपले असतील कृत्रिम आणि ते जर लागत असतील तर जिभेला किंवा तोंडाला आतल्या बाजूला कॅन्सर होऊ शकतो, हे पण कारण आहे. किंवा
महिलांमध्ये पण टोबॅको च्युईंग आणि हे पण काही महिलांमध्ये आहे ना, या पेशंटमध्ये नाही आहे ते टोबॅको च्युईंग आणि बिटल नट च्युईंग म्हणजे सुपारी खाणं, हे पण आहे, त्यामध्ये पण आहे. मला या बाबतीत अजून काही उदाहरणं द्यायची आहेत की किती वेगात आणि टर्मिनल इलनेसमध्ये सुद्धा आम्ही हा कॅन्सर बरा करू शकतो. याचं एक आताच उदाहरण आमच्याकडे आहे. साधारणपणे 2 महिन्यापूर्वी आमच्याकडे एक बोटकर नावाचा पेशंट आला आणि त्याची हिस्ट्री, तरुण आहे तो, 32 वर्षाचे शिक्षक आहे ते, आणि त्याच्या हिस्ट्रीमध्ये काय झालं की त्यांनी ओरल कॅन्सर आहे, ओरल कॅन्सरमुळे त्यांनी ट्रीटमेंट घेतली, रेडिएशन, केमोथेरपी आणि सर्जरी झाली आणि 2 महिन्यामध्ये आजार तो पुन्हा पसरला हे त्यांना दिसून आलं. ज्यावेळेला पुन्हा पसरला दिसून आलं त्यानंतर त्यांनी केमो घेतली, पुन्हा आजार 1 महिन्यामध्ये दिसून आला आणि तो आजार तोंड आणि आसपासच्या भागामध्ये आणि मानेच्या ज्या खाली गाठी होत्या, जे सर्जिकल स्कार होता त्या स्कारला पण जखम झाली आणि त्यातून पस डिस्चार्ज यायला लागला आणि पेशंट खूप वाईट अवस्थेमध्ये गेला आणि पेशंट पूर्ण डिप्रेशनमध्ये गेला. आणि नातेवाईक आमच्याकडे आले आणि मला सांगितलं, डॉक्टर काही बघा, काय करता येईल, थोडंफार लाईफ जरी पेशंटला दिलं आणि त्रास कमी केला तरी पुष्कळ आहे, असं होत असेल तर बघा, ही आमची तुम्हाला विनंती आहे. आम्ही उपचार, मी पण तेवढंच सांगितलं ना की बाबा मी जास्तीत जास्त त्यांना जगवीन, कारण कॅन्सर खूप वेगामध्ये वाढायला लागलेला आहे, त्यांची जखम भरून आली तर बरे आहे, मग चांगलं आहे पुढचं, असं मी बोललो त्यांना. आश्चर्याची गोष्ट म्हणजे औषध चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्येच जखम ती वाढून आली, अगदी डिस्चार्ज एकदम कमी आला. 2 महिन्यानंतर जेव्हा पेशंट आमच्याकडे दाखवून गेला तेव्हा तिथं कुठल्याही प्रकारची जखम नाही, पूर्णपणाने तो भाग भरून आलेला आहे. तोंडातल्या पण जखमा पूर्णपणाने गेलेल्या आहेत आणि जे अल्सरेशन्स आणि जे मोठे रिजन्स असतील ते खूप कमी आलेले आहेत. असं फक्त 2 महिन्यामध्ये आम्हाला दिसून आलं. म्हणजे इतक्या फास्ट, इतकं वेगात आपण कॅन्सर बरा करायच्या दिशेने नेऊ शकतो. हे फक्त मॉडर्न होमिओपॅथीच्या साहाय्याने होते. नुसतं लाईफच वाढवतोय आपण असं नाही आहे. पेशंटचे सिम्पटम एलिव्हेट करतो, त्याला लाईफ जास्त देतो किंवा त्याला बरं करायच्या दिशेने नेतो. हे खूप असं होऊ शकतंय. सर, ओरल कॅन्सर झाला म्हटल्यावर प्रचलित उपचार सुद्धा केले जातात, पण त्याच्यापेक्षा जास्त लाभदायी असतील तर ते मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार आहेत. ही उपचार पद्धती कशी लाभदायी ठरते? प्रचलित उपचार पद्धतीमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे रेडिएशन, केमोथेरपी आणि सर्जरी एवढे उपचार आहेत. या उपचार पद्धतीमुळं काही कालावधी म्हणजे 2 महिन्यापासून ते पुढं वर्ष 2 वर्षापर्यंतच त्याचं लाईफ पेशंटचं आहे आणि तो आजार परत झपाट्याने वाढायला लागतो, बरा होत नाही. बरं व्हायचं प्रमाण खूप कमी आहे. आपल्यामध्ये काय दिसतंय, मग जसं मी आता हे उदाहरण सांगितलं तुम्हाला की आता किंवा या उदाहरणामध्ये, वाकचौऱ्यांच्या उदाहरणामध्ये साधारणपणे 5 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये कॅन्सर गेलेलं दिसतोय ना. बरोबर. किंवा आता मी दुसरं उदाहरण जे सांगितलं त्यामध्ये आपल्याला दिसून आलं की विदिन 2 मंथ्स त्याची जखम जी झालेली आहे सेकंडरीची, बायोप्सी सुद्धा केली त्यांनी आणि केमोथेरपी घेतल्यानंतर वाढलेली जखम 2 महिन्यामध्येच बरी झाली. म्हणजे खूप लवकर घरी राहून ओरल औषधं घेऊन, कुठल्याही प्रकारची सर्जिकल इंटरव्हेन्शन नाही किंवा अंगाला सुई लावायची नाही, आपला आजार बरा होतो ना विथ फॅमिलीमध्ये राहून. सर, आता ओरल कॅन्सर झालेले समाजात अनेक पेशंट्स आपल्याला पाहायला मिळत असतील. कदाचित मॉडर्न होमिओपॅथीबद्दल अनेकांना माहितीही नसेल. मला वाटतं की एपिसोड पाहिल्यानंतर त्यांना ती माहिती सुद्धा होईल. अशा पेशंट्सना तुम्ही काय सल्ला द्याल? मी पेशंटना सांगेन की पहिल्यांदा व्यसनापासून लांब राहा. म्हणजे जनरल सगळ्यांना सांगेन की तंबाखू, गुटखा, मावा हे जे पदार्थ आहेत आणि स्मोकिंग, सिगारेट किंवा बिडी ओढणं हे बंद करायला पाहिजे. याच्यापासून लांब राहायला पाहिजे, कारण आजार होऊ नये याचीच पहिल्यांदा काळजी घ्यायला पाहिजे. ती काळजी म्हणजे हे बंद करणं किंवा तिकडे न जाणं. आणि जरी आजार झाला तरी घाबरून न जाता आमच्याशी अप्रोच करायला पाहिजे. आमचे असे रिझल्ट्स आहेत, आम्ही विथ रिपोर्ट स्टॅटिकल डाटा आम्ही मेंटेन केलेला आहे. विथ स्टॅटिकल डाटा दाखवणारे आम्ही कदाचित एकमेव असू. तर आमचं हे बघून, तपासून बघून आपल्याला जर योग्य वाटलं की बाबा नाही आम्ही मॉडर्न होमिओपॅथीत जायला पाहिजे, तर निश्चित आमच्याकडे या. आम्ही तुम्हाला बरं करायचा किंवा जास्त लाईफ द्यायचा, लाईफ देण्यापेक्षा बरं करायचा जास्त प्रयत्न करू असं मी म्हणेन. निश्चितपणे सर, निराशेच्या गर्तेत गेलेल्या पेशंटना एक वेगळा दिलासा देण्याचं काम खरं तर मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपण करता आहात. सर, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. प्रेक्षकांचे पण आभार. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या एपिसोडमध्ये आता मात्र इथेच थांबूया. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.